गुड मॉर्निंग स्टूडेंट, आज आपण फोर्स अँड प्रेशर या चॅप्टरची एक्झरसाइज समजून घेणार आहो. तर चला बघूया आपण पहिला क्वेश्चन. राईट प्रॉपर वर्ड्स इन द ब्लँक स्पेस. तुम्हाला योग्य शब्द रिकाम्या जागी भरायचे आहे. तर बघा पहिला क्वेश्चन, द SI युनिट ऑफ फोर्स इज न्यूटन. फोर्सचं युनिट कोणतं आहे? न्यूटन. SI युनिट आहे न्यूटन. बी, द एअर प्रेशर ऑन अवर बॉडी इज इक्वल टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर. आपल्या शरीरावर जे हवेचं प्रेशर असते ते कोणाचे इक्वल असते? ॲटमॉस्फेरिक प्रेशरच्या इक्वल असते. सी पहा, फॉर अ गिवन ऑब्जेक्ट द बायोंड फोर्स इन अ लिक्विड ऑफ डिफरंट डेन्सिटी इज डिफरंट. तर पहिल्या याच्यामध्ये येईल डेन्सिटी, दुसऱ्या याच्यामध्ये येईल डिफरंट. म्हणजे समजा एखादा ऑब्जेक्ट आपण लिक्विडमध्ये वेगवेगळ्या डेन्सिटीच्या लिक्विडमध्ये टाकला, वेगवेगळ्या डिफरंट डेन्सिटीच्या लिक्विडमध्ये टाकला, तर त्याच्यावर अप्लाय होणारा जो बायोंड फोर्स आहे तो कसा राहील? वेगवेगळा राहील, डिफरंट राहील. डी पहा, द SI युनिट ऑफ प्रेशर इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर. प्रेशरचं युनिट कोणतं आहे? न्यूटन पर मीटर स्क्वेअर. सो आय होप तुम्हाला पहिला क्वेश्चन समजला. आता दुसरा क्वेश्चन पहा, मेक अ मॅच. तुम्हाला योग्य जोड्या लावायच्या आहे. हा ए ग्रुप अँड दिस इज बी ग्रुप. बघा, फ्लूड म्हणजे प्रवाही पदार्थ, जसं एअर, वॉटर. तर याला कोणता ॲन्सर राहील? सेम प्रेशर इन ऑल डायरेक्शन. बघा, एअर आणि वॉटर हे फ्लूड आहे आणि ते सर्व दिशांनी सारखा प्रेशर देतात. बी, ब्लंट नाईफ, बोथट चाकू जो असतो त्याचा प्रेशर कसं असते? लोअर प्रेशर असते. शार्प निडल म्हणजे धारदार जे सुई असते त्याचं प्रेशर कसं असते? हायर प्रेशर असते, हायर प्रेशर. रिलेटिव डेन्सिटी, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. एखाद्या ऑब्जेक्टच्या रिलेटिव डेन्सिटीलाच आपण स्पेसिफिक ग्रॅव्हिटी असे म्हणतो. हेक्टोपास्कल ॲटमॉस्फेरिक प्रेशर, म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशरचं जे युनिट आहे ते आहे हेक्टोपास्कल. सो आय होप तुम्हाला हा प्रश्न समजला. आता क्वेश्चन नंबर 3 बघा, ॲन्सर द फॉलोइंग क्वेश्चन इन ब्रीफ. म्हणजे थोडक्यात तुम्हाला उत्तरे लिहायची आहे. ए प्लास्टिक क्यूब इज रिलीज इन वॉटर, विल इट सिंक ऑर कम टू द सर्फेस ऑफ वॉटर. समजा एखादा प्लास्टिकचा क्यूब आहे किंवा प्लास्टिकचा ठोकळा आहे, तो जर तुम्ही पाण्यामध्ये सोडला, विल इट सिंक ऑर फ्लोट इन टू द वॉटर, म्हणजे तो पाण्यामध्ये बुडेल की तरंगेल? तर तो पाण्यामध्ये काय होईल? फ्लोट होईल. याचं का बरं कारण? बघा, इट कम टू द सर्फेस ऑफ वॉटर, तो पाण्यामध्ये फ्लोट होईल बिकॉज डेन्सिटी ऑफ प्लास्टिक क्यूब इज लेस दॅन वॉटर. कारण त्याची डेन्सिटी वॉटरपेक्षा कमी आहे म्हणून तो पाण्यावरती तरंगेल. लक्षात ठेवा, ज्याची डेन्सिटी पाण्यापेक्षा कमी असते तो पाण्यावरती काय होतो? तरंगतो. किंवा वेट ऑफ प्लास्टिक क्यूब इज लेस दॅन बायोंड फोर्स, देअरफोर. किंवा आपण असेही म्हणू शकतो की प्लास्टिक क्यूबचं जे वेट आहे ते बायोंड फोर्सपेक्षा कसं असते? कमी असते आणि म्हणून तो तरंगतो. आता बी क्वेश्चन पहा, व्हाय डू द लोड कॅरिंग हेवी व्हेकल हॅव लार्ज नंबर ऑफ व्हील्स. जे लोड वाहून नेणारे जे व्हेकल्स असतात, ट्रक वगैरे, त्यांना का बरं मोठ्या प्रमाणात चाके असतात? कारण चाके जर वाढली तर एरिया वाढेल आणि एरिया जर वाढला तर प्रेशर कमी होईल आणि त्यामुळे धिस मेक इझी टू कॅरी लोड. त्यामुळे लोड वाहून नेताना इझी होईल. बघा इथे ॲन्सर, बिकॉज इफ नंबर ऑफ व्हील्स इज इन्क्रीझिंग. जर का चाके वाढली देन एरिया ऑफ व्हेकल इज ऑल्सो इन्क्रीझिंग. तर एरिया वाढेल, जर चाके वाढली तर एरिया वाढेल. अँड प्रेशर ऑफ व्हेकल डिक्रीज, आणि त्यामुळे प्रेशर काय होईल? डिक्रीज होईल. अँड धिस इज इझी टू कॅरी लोड, देअरफोर. सो आय होप तुम्हाला हा बी क्वेश्चनही समजला. आता सी क्वेश्चन बघा, हाऊ मच प्रेशर डू वी कॅरी ऑन अवर हेड, व्हाय डोंट वी फील इट. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, इथे म्हटलं आहे की तुम्ही तुमच्या डोक्यावरती किती हवेचं प्रेशर वाहून नेता आणि ते आपल्याला जाणवत का नाही? तर बघा, वी कॅरी ॲटमॉस्फेरिक प्रेशर ऑफ अबाउट 101 मल्टीप्लाय बाय 10^3 पास्कल. आपण आपल्या डोक्यावरती 101 मल्टीप्लाय बाय 10^3 पास्कल इतकं ॲटमॉस्फेरिक प्रेशर वाहून नेतो. मग आपल्याला ते जाणवत का नाही? कारण आपलं ब्लड प्रेशर आणि आपल्या शरीराच्या आतमध्ये जे एअर प्रेशर आहे, एअर प्रेशर आणि ब्लड प्रेशर हे त्या ॲटमॉस्फेरिक प्रेशरला काय करते? बॅलेन्स करते. बघा, वी डोंट फील इट, ते आपल्याला जाणवत नाही, बिकॉज दिस ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज बॅलेन्स बाय प्रेशर क्रिएटेड बाय द एअर अँड ब्लड इनसाईड अवर बॉडी.
सो आय होप तुम्हाला हाही प्रश्न समजला. आता बघा चौथा क्वेश्चन, व्हाय डज इट हॅपन, म्हणजे असं का घडते. ए शिप डिप्स टू ए लार्जर डेप्थ, डेप्थ म्हणजे खोली, इन फ्रेश वॉटर ॲज कम्पेअर टू द मराईन वॉटर. म्हणजे एखादं जे जहाज आहे ते समुद्राच्या पाण्यामध्ये कमी बुडते, म्हणजे कमी खोलवर बुडते, डीप होते, पण तेच फ्रेश वॉटरमध्ये जास्त डीप होते, असं का. याचं कारण असं आहे की समुद्राच्या पाण्याची जी डेन्सिटी आहे ती फ्रेश वॉटरपेक्षा जास्त असते, आणि म्हणून तिथे जो बायोन फोर्स लागतो मराईन वॉटरमध्ये, जो किंवा समुद्राच्या पाण्यामध्ये जो बायोन फोर्स लागतो तो फ्रेश वॉटरपेक्षा जास्त लागतो. म्हणून द डेन्सिटी ऑफ मराईन वॉटर इज मोर दॅन द फ्रेश वॉटर, ड्यू टू विच द बायोन फोर्स ऑन द शिप इन मराईन वॉटर इज मोर दॅन द फ्रेश वॉटर. हेन्स द शिप डीप टू ए लार्जर डेप इन ए फ्रेश वॉटर ॲज कम्पेअर टू द मराईन वॉटर. सो आय होप तुम्हाला हे प्रश्न समजला. पुढे बघा, फ्रूट कॅन बी इझिली बी कट विथ शार्प नाईफ. शार्प नाईफनी फ्रूट इझिली का कट होतात, कारण शार्प नाईफ म्हणजे एरिया कमी, आणि एरिया जर कमी राहिला तर प्रेशर काय होते, वाढते, अँड धिस मेक इझी टू कट द फ्रूट. हे बघा, इफ द नाईफ इज शार्प, जर का चाकू धारदार असेल, देन द एरिया ऑफ नाईफ इज लेस, तेव्हा एरिया काय होतो, कमी होतो. जर चाकू धारदार राहिला तर एरिया काय होतो, कमी होतो, अँड हेन्स प्रेशर क्रिएटेड बाय नाईफ ऑन फ्रूट इज मोर. एरिया जर कमी राहिला तर प्रेशर वाढेल, आणि प्रेशर वाढल्यामुळे धिस मेक इझी टू कट द फ्रूट. सो आय होप तुम्हाला हाही क्वेश्चन समजला. आता बघा सी क्वेश्चन. सी क्वेश्चन आहे, द वॉल ऑफ डॅम इज ब्रॉड ॲट इट बेस. जे डॅम असते तर डॅमची जी डॅम बांधताना जी वॉल असते ती खालून ब्रॉड असते, त्याचा बेस जो असतो तो ब्रॉड असतो, असं का. कारण ब्रॉड बेस वॉल ऑफ डॅम हॅव मोर एरिया. कारण डॅमची जी वॉल असते त्याचा खालचा जो बेस असतो तो ब्रॉड याच्यासाठी बांधण्यात येतो, कारण की ब्रॉड त्या ब्रॉड बेस वॉलमध्ये एरिया जास्त असतो, आणि एरिया जर जास्त राहिला तर पाण्याचं जे प्रेशर आहे ते कसं होईल, कमी होईल, आणि त्यामुळे ती वॉल त्या डॅमला काय करेल, प्रोटेक्ट करेल. हे बघा इथे काय म्हटलं आहे, ब्रॉड बेस वॉल ऑफ डॅम हॅव मोर एरिया, अँड इफ एरिया इज मोर देन द प्रेशर ऑफ वॉटर इज लेस, अँड दिस ब्रॉड बेस वॉल प्रोटेक्ट द डॅम. सो आय होप तुम्हाला हे प्रश्न समजला. आता बघा, इफ ए स्टेशनरी बस सडनली स्पीड्स अप, पॅसेंजर आर थ्रोन इन द बॅकवर्ड डायरेक्शन. समजा एखादी स्थिर बस आहे, स्टेशनरी बस आहे, ती सडनली तिने जर गती पकडली तर पॅसेंजर हे मागे फेकले जातात, असं का होते. असं का होते, बिकॉज अन ऑब्जेक्ट इन द स्टेट ऑफ रेस्ट कॅन नॉट चेंज इज स्टेट ऑफ रेस्ट. याचं कारण असं आहे की एखादी वस्तू जर स्थिर अवस्थेत असेल तर ती आपली स्थिर अवस्था सोडत नाही, कारण ती तिची इनहरंट प्रॉपर्टीज असते. एखादी वस्तू जर स्थिर असेल तर तिला असं वाटते की आपण स्थिरच राहिलो पाहिजे, कारण ती त्याची इनहरंट प्रॉपर्टी आहे, अँड धिस प्रॉपर्टी इज कॉल्ड एनर्जी ऑफ रेस्ट, आणि यालाच आपण एनर्जी ऑफ रेस्ट असे म्हणतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बिकॉज ऑफ एनर्जी ऑफ रेस्ट. एनर्जी ऑफ रेस्टमध्ये असं म्हटलं आहे की एखादी वस्तू स्थिर असेल तर तिला असं वाटते की आपण स्थिरच राहिलो पाहिजे, आणि यामुळे हे असं होते, आणि म्हणून स्थिर बस जेव्हा गती पकडते तेव्हा पॅसेंजर हे मागे फेकले जातात. आता तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हे काही फॉर्म्युले तुम्हाला लर्न करायचे आहे. सर हे तीन फॉर्म्युले बघा महत्त्वाचे. पहिला फॉर्म्युला, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. पी म्हणजे प्रेशर, एफ म्हणजे फोर्स, आणि ए म्हणजे एरिया. आता आपण फोर्सचं युनिट पाहून घेऊ. फोर्सचं युनिट आहे, आपण आताच बघितलं, न्यूटन, आणि एरियाचं युनिट कोणतं आहे, मीटर स्क्वेअर, आणि म्हणून प्रेशरचं युनिट झालं प्रेशर इज इक्वल टू न्यूटन अपॉन मीटर स्क्वेअर. तर हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात पाहिजे. दुसरा जो फॉर्म्युला आहे तो आहे डेन्सिटीचा. डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. मास अपॉन व्हॉल्यूम.
तर बघा इथे डेन्सिटी इज इक्वल टू आपण मास कशाने मोजतो, ग्रॅमने मोजतो, व्हॉल्यूम कशाने मोजतो, क्यूबिक सेंटीमीटरने मोजतो, आणि म्हणून डेन्सिटीचं युनिट बघा काय आहे, डेन्सिटी इज इक्वल टू ग्रॅम अपॉन क्यूबिक सेंटीमीटर. आता तिसरा जो फॉर्म्युला आहे तो तुमच्या लक्षात पाहिजे, तो आहे रिलेटिव डेन्सिटी इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ सबस्टन्स अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर. रिलेटिव डेन्सिटी इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ सबस्टन्स अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर. आता विद्यार्थी मित्रांनो, हे फॉर्म्युले तुम्ही लक्षात घेतले आणि समजून घेतले तर तुम्हाला हा चार्ट किंवा हा टेबल सोडवताना काही त्रास होणार नाही. बघा, कम्प्लीट द फॉलोइंग टेबल. आता इथे बघा, पहिल्या याच्यामध्ये मास आहे, व्हॉल्यूम आहे आणि डेन्सिटी. तुम्हाला डेन्सिटीचा फॉर्म्युला काय सांगितला होता, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. तर इथे 350 आहे, इथे 175 आहे, तर सरळ इथे दोन ॲन्सर येईल. कसं आलं हे, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. सो मास किती आहे 350 आणि व्हॉल्यूम किती आहे 175. तर हे आपण याला जर हे केलं, याला जर भागाकार केला याचा आपण, तर आपल्याला किती येईल, 2 येईल. नंतर बघा, नंतर इथे डेन्सिटीची व्हॅल्यू लिहिली होती, व्हॉल्यूम लिहिला आहे 190, तर तुम्हाला मास काढायचा होता. सरळ सरळ 4 मल्टिप्लाय बाय 190 जर केलं आपण तर इथे काय येईल, 760, तर इतके येईल. पुढे बघा, दुसरा जो टेबल आहे त्याच्यामध्ये डेन्सिटी ऑफ मेटल म्हणजे डेन्सिटी ऑफ सबस्टन्स, डेन्सिटी ऑफ वॉटर अँड रिलेटिव्ह डेन्सिटी. तुम्हाला मी फॉर्म्युला सांगितला होता, रिलेटिव्ह डेन्सिटी इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ सबस्टन्स अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर. तर सरळ सरळ तुम्ही 5 मल्टिप्लाय बाय 1000 जर केलं, आणि 10^3 आहे, 5 मल्टिप्लाय बाय 10^3 केलं तर किती येईल, इथे 5000 येईल. नंतर बघा, इथे रिलेटिव्ह डेन्सिटी तुम्हाला विचारली आहे किती आहे, तुम्हाला डेन्सिटी ऑफ वॉटर दिलं आहे, डेन्सिटी ऑफ सबस्टन्स दिलं आहे, मेटल दिलं आहे. तर सरळ सरळ तुम्ही जर रिलेटिव्ह डेन्सिटी इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ सबस्टन्स अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर जर केलं तर हे हे कटून जाईल, 10^3, 10^3 कटून जाईल आणि 8.5 हे तुमचं ॲन्सर येईल. नंतर बघा, तिसऱ्या टेबलमध्ये वेट दिलं आहे, वेट म्हणजे फोर्स, एरिया दिला आहे आणि प्रेशर दिला आहे. तुम्हाला मी फॉर्म्युला सांगितला होता प्रेशरचा, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया, फोर्स अपॉन एरिया. तर बघा, इथे इथे प्रेशर दिलं आहे 20,000, इथे एरिया दिला आहे 0.04, तर इथे ॲन्सर किती येईल, 800 इतकं ॲन्सर येईल. प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. तुम्ही जर 20,000 मल्टिप्लाय बाय 0.04 जर केलं तरी इतकं ॲन्सर येईल त्याचा. पुढे बघा, वेट दिलं आहे तुम्हाला 1500, एरिया दिलेला आहे 500, तर प्रेशर तुम्हाला काढायचं होतं. प्रेशरचा फॉर्म्युला काय आहे, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. सो तुम्हाला फोर्स म्हणजे वेट 1500 आणि एरिया, तर तुम्हाला इथे तर तुम्ही जर इथे भागाकार केला पुन्हा तर तुम्हाला इथे ॲन्सर येईल 3. सो आय होप तुम्हाला हे टेबल समजले. आता 6 क्वेश्चन पहा, द डेन्सिटी ऑफ मेटल इज 10.8 मल्टीप्लाय बाय 10^3 किलोग्राम पर मीटर क्यूब अँड फाइंड द रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ मेटल. तर तुम्हाला इथे मेटलची रिलेटिव्ह डेन्सिटी काढायची आहे. तर काय काय दिलं आहे आपण पहिल्यांदा लिहून घेऊ. मेटलची डेन्सिटी दिलेली आहे म्हणजे सबस्टन्सची डेन्सिटी दिलेली आहे, ती किती आहे, 10.8 मल्टीप्लाय बाय 10^3 kg पर मीटर क्यूब. डेन्सिटी ऑफ वॉटर आहे, तुम्हाला इथे सांगितलं होतं डेन्सिटी ऑफ वॉटर किती आहे, 1 × 10^3 किलोग्राम पर मीटर क्यूब. आणि तुम्हाला रिलेटिव डेन्सिटीचा फॉर्म्युला तर माहितीच आहे, रिलेटिव डेन्सिटी इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ सबस्टन्स किंवा मेटल अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर. आपण व्हॅल्यू पुट करून टाकू. व्हॅल्यू पुट केल्यावर तुमच्या लक्षात येईल की इथे हे कट होऊन जाईल, 10^3, 10^3 आणि ॲन्सर येईल 10.8. ओके, नाव 7 क्वेश्चन बघा. आता 7 क्वेश्चन पहा, व्हॉल्यूम ऑफ ऑब्जेक्ट इज 20 cm³ अँड द मास
इन 15 ग्रॅम, म्हणजे एक पदार्थ आहे त्या पदार्थाचा जो वॉल्यूम आहे तो आहे 20 सेंटीमीटर क्यूब आणि मास आहे 50 ग्रॅम. डेन्सिटी ऑफ वॉटर दिली आहे 1, डेन्सिटी ऑफ वॉटर दिली आहे 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. विल द ऑब्जेक्ट फ्लोट ऑन वॉटर ऑर सिंक इन वॉटर, तर तुम्हाला काय काय दिलं आहे इथे बघून घ्या. वॉल्यूम दिला आहे 20 सेंटीमीटर क्यूब, मास दिलेला आहे 50 ग्रॅम आणि डेन्सिटी ऑफ वॉटर दिली आहे 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. तर तो ऑब्जेक्ट सिंक होईल की फ्लोट होईल वॉटरमध्ये हे विचारलं आहे. सो डेन्सिटीचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत पाहिजे, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन वॉल्यूम. मास किती आहे 50 आणि वॉल्यूम किती आहे 20, याचं आन्सर आलं 2.5 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. आणि वॉटरची डेन्सिटी किती आहे 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब, म्हणजे हे जास्त आहे आणि म्हणून डेन्सिटी ऑफ ऑब्जेक्ट इज मोर दॅन दॅट ऑफ वॉटर, देअरफोर द ऑब्जेक्ट विल सिंक इन टू द वॉटर. आय होप तुम्हाला हे समजलं. ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला समजले नाही ते मला तुम्ही मला पुन्हा विचारा फोन करून.